आज होड एक दिवस कार्तिक एकादशी मला रे देवान शयनार दुखून उठ्ठामचे आषाढ एकादशी नाम शयन एकादशी ये उत्थान एकादशी शयन एकादशी देवान अकवच कई शयनावच किंबा आणि अजवळेरी कार्तिक एकादशी उत्थान है उत्थान द्वादशी तका उत्थान एकादशी एक संशय तमगा देवान शयनावचे मिंगलरी कसन है मिंगलरी प्रलय मु भाई तो यथार्थ ये लौकिक देवा लौकिक मुंडिना जलरी आमगेले मन्ना कसन कीचे कमी संकल्प करचे धर्मशास्त्रांत विशेष जाम आषाढ एकादशी आमगेल लोकांक शिकी नियम आषाढ एकादशी मला विठोबाली कार्तिक एकादशी मला विठोबाली लोकांक प्रचारू यथार्थ सर्वे देवांग विशेष देवान अगवत्र चातुर्मासा बेस्ता चातुर्मासा उठायता सर्वे देवांग कोण की वैष्णव तंतु कार्तिक एकादशी आणि के प्राधान्यत है कसं की विजयदशमी दिवसो देव दामोदर रूपारी तुळसींत असता आयचे दिसाक पायचे दिसाक तंतु कोण उठायता उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंद उत्तिष्ठ गरुडध्वज पलायध्वम पलायध्वम रे रेवा धान पुंगवाहा देवान रदारूढो नृकेसरी रथ आरूढ जाऊन तक तमकून पावल्याने सर्वे देवांग मला रे एकादशी आज जाम पाई शिराब्दी पूजा सकाळी सगळीच मग गिरी अजवळेर उत्थान द्वादशी उत्थान एक उत्थान एकादशी एकादशी एक विशेष प्राधान्य 52 एकादशस 52 एकादशी के एक नामस एक महात्म्यस एकादशी महात्म्य तंतु आम्ही वैष्णव तंतु माध्व वैष्णव आमकानी के प्राधान्य देवाकची एकादशी द्वादशी निनारे देवाकंचे ना लक्ष्मी के ना मगिर कोणाक एकादशी देवाल भक्तांग मुख्य प्राणादुकून देवाना लक्ष्मी के ना ती मोक्ष तांक जीवात्म नाही तनी पुरो परमात्मा लक्ष्मी परमात्मा नाही तिका देवा आणि तिका अविनाभाव संबंधू तशी विशेष एकादशी प्राधान्य आम्ही तिकोर का भोजन एकादशी आम कुर्यात द्वयम भोजन कोरका के दोन पंत एकादशी दिवस भोजन भोजन नाही जनांतु म्हणून पे नाही मैं भोजनम भोजनम कसन है कसन कोरका मिला प्रत्येक देशी एक उपवास आणि एक जागरण तंतु आम्ही विशेष जागरण करूचे का दाना आता ये 2 एकादशी एक कार्तिकांतुल एकादशी एक अनेक एकादशी असं खंचे देवान तुळसींत पेरी आषाढ अजय आश्विजांतुली 3 एकादशी प्रधान जान कोरका म्हणता ती द्वितीय देवान तुळसी असता असं आता कोचिनी असं ते दुसरं आता या 3 दिवसात
आणि विशेषित एकादशी आमगेले संप्रदायात एकादशी एक विशेष प्राधान्याचं करचेस इथे द्वादश स्तोत्र पारायण. आता क्वचित कटनिक संज वेळेचे जावलारी द्वादश स्तोत्र मध्वाचार्य कृष्णागे नेमचेन मल्पेंदुगुन आळ यांकीवरून आळ्याने द्वादश सगळे माध्व सिद्धांताचे तात्पर्य सुचे द्वादश स्तोत्र एक सांगून एक आरती दाखवून निवेद केलं दवरचे. आज येन करू ना फडी पान दवर ना केलं मात्र करूनच असेल मस्त विषय अस तशी केलं निवेद करून एक आरती करते देवा तुले आत्ता येते एकादशी विशेष देवान तुळशी प्रत्येक दशाके प्राधान्य कुंची एकादशी सोड ना पळय अंबरीश महारायाल काणी कळतं तुमका सर्वांगे कळता. एकादशी पारण करू क अचाने यो यो दुर्वास हांव राबता वचून आमचे प्राणा पारण केले मागीर तो वता मारू वत खंय देवान चक्र दवरनस खंय दमत खंय वमत खंय दुर्वास म्हळ्यार साक्षात यो तो रुद्रांश दत्तात्रयांतलो एक अवतार तो. मागीर दमता मागीर ताका शरण येता सांगता मध्वाचार्यो कसन सांगता कोठ्येन तुला एकम शिवनागे भक्ती इत्या तो रुद्र महादेव अंबरीक्षा जलरी त्या भक्तांक उद्धार करू का. तशी एकादशी विशेष प्राधान्य एकादशीत तातूंत आमी ती करता ती एक आषाढ एकादशी प्रत्येक गांवांत चर्चावत असता. तातूंत ही एक चड सुचे एक ना जाल्यार आषाढ आसच्या पुरो बहुळा आसच्या पुरो ना जाल्यार श्रावणांत आसच्या पुरो पळया तुमी कार्तिकांत आमगेल्या समाजांत पुरा एक भजन आसता. आषाढ एकादशी नाल्यार कार्तिकेश खंडीत मागीर एक आसता मार्गशीर्ष एकादशी का तावत आमगेले आमचे ते आषाढ आणि कार्तिक इतिहा ताका प्राधान्य देवान तेंचा शयन एकादशी उत्थान एकादशी.